हाय फ्रेंड्स, मी शेगाव दर्शनाचे भरपूर व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेतच माझ्या चॅनलला. तर त्या चॅनलला जा आणि नक्की महाराजांचे, गजानन महाराजांचे सगळे व्हिडिओ नक्की नक्की बघा. तर मी आज शेगाव दर्शनाचे दिवसभराचे भरपूर व्हिडिओ टाकले. आता आम्ही ज्या ठिकाणी थांबलो आहेत भक्तनिवासला, तर त्या भक्तनिवासच्या बाहेर जी जागा आहे तिथे आम्ही सगळे येऊन बसलो आहोत. रात्रीचे जवळजवळ 11 वाजलेले आहेत आणि आम्ही इथे बसलेलो आहोत. रूममधले ज्यांचे पण इथे रूम आहेत घेतलेले, ते सगळे लोक बाहेर आलेले आहेत आणि इथे बसलेले आहेत, कारण खूप गार वाटतं आहे एवढ्या उन्हाळ्यात. कडक उन्हाळ्यात आम्ही खूप बाहेर फिरलो, थकलो आणि अक्षरशः पाय भरपूर दुखत आहे, पण तरी इतकं छान वातावरण असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की इथे रात्रभर इथे बसावं, मस्तपैकी गप्पा माराव्यात. अगदी खूप छान प्रसन्न वाटतं आहे. हे बघा, इकडे झाडं आहेत भरपूर आणि इकडे सगळे लोक त्या रूमचे रूममधले सगळे लोक बाहेर येऊन बसलेले. आणि इथे भरपूर मोठी एरिया आहे. आधी इथे ज्या फ्रीच्या बस होत्या संस्थेच्या, त्या सगळ्या इथे थांबायच्या, पण आता इथे बस थांबत नाही. बस साठी स्पेशल जागा केलेली आहे. भक्तनिवासच्या बाहेरच आहे ती जागा. ती पण मी तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, ते पण नक्की बघा. आणि इथे सगळ्यात मोठी गंमत अशी झाली, आम्हाला 11:30 वाजेपर्यंत इथे थोडं आम्ही बसलो, व्हिडिओ करतोच आहे, शूट करतोच आहोत, की तिथे जे सिक्युरिटी आहेत ते आले काठी घेऊन आणि आम्हाला म्हणायला लागले, बस आता 11:30 वाजत आले, आता प्रत्येकाने आपल्या आपल्या रूममध्ये जा आणि आमचे भरपूर व्हिडिओ आणि रील करायची जी इच्छा होती ती काही झाली नाही, कारण ते आम्हाला रागवत होते इतक्या वेळ बाहेर बसू नका. त्यांना पूर्ण लाईट वगैरे सगळे बंद करायचे होते, त्याच्यामुळे आम्हाला एक दोनच व्हिडिओ करता आले आणि आम्ही नंतर रूममध्ये गेलो.